ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 85 30 33 34 11। कुडाळ नगर पंचायत क्षेत्रामध्ये लक्ष्मीवाडी इथं महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड या कंपनीनं गॅस पुरवठा करण्यासाठी स्टेशन उभारलंय। हे गॅस स्टेशन भरवस्तीत करण्यात येत असल्यामुळे नागरिकांना धोका निर्माण होणार असल्याचा आरोप भाजपच्या नगरसेवकांनी करत त्याचं काम बंद पाडलं। भरवस्तीत हे गॅस स्टेशन उभारण्यास भाजपचा विरोध कायम राहिलाय। याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट पाहूया। कुडाळ नगर पंचायत हद्दीतील लक्ष्मीवाडी इथं भरवस्तीत गॅस स्टेशन MNGL कंपनीनं घातलं असून हे अनधिकृत असल्याचा आरोप भाजपचे गटनेते तथा नगरसेवक विलास कुडाळकर यांनी केला। लोकांच्या जीविताला यामुळे धोका असून ते तात्काळ हटवण्याची मागणी कुडाळकर यांनी केली आहे। कुडाळ लक्ष्मीवाडी येथे MNGL कंपनीने अनधिकृतरित्या गॅस स्टेशन उभारलं आहे आणि हे आम्ही म्हणत नाही तर नगरपंचायतीचं प्रशासन म्हणत आहे की हे जे स्टेशन आहे ते अनधिकृत आहे आणि या स्टेशनला आमचा विरोध अशासाठी आहे की हे स्टेशन लोकवस्तीमध्ये आहे। लोकवस्तीमधून हटवून तुम्ही इतर MIDC असेल किंवा अन्य जागी ज्या ठिकाणी लोकवस्ती कमी आहे त्या ठिकाणी हलवा, एवढीच आमची मागणी आहे। मात्र या ठिकाणी सत्ताधारी आणि प्रशासनाला हाताशी धरून MNGLचा कारभार सुरू आहे आणि या विरोधात आम्ही नेहमी उभे राहणार आणि लोकांसोबत आम्ही राहणार, कारण लोकवस्तीमधील हा धोकादायक प्रकल्प या ठिकाणाहून हटवावा एवढीच आमची मागणी आहे। या संदर्भात भाजपच्या नगरसेविका चांदणी कांबळी यांनी उपोषण केलं होतं। यावेळी धक्कादायक माहिती समोर आली होती। या गॅस स्टेशनलाच कुडाळ नगरपंचायतीची परवानगीच नसल्याचं समोर आलंय। हे जे स्टेशन दिसतंय गॅसचं, हे उभारण्या अगोदरच आम्ही नोव्हेंबरमध्ये नगरपंचायतला कळविले होते की इथे भरवस्तीत असं स्टेशन उभं होतंय, ते तुम्ही स्टेशन उभारण्या अगोदरच काहीतरी कारवाई करा। पण नगरपंचायतने पूर्णपणे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर कारवाई केली नाही किंवा त्यांना कुठल्याही प्रकारची नोटीस दिली नव्हती। जेव्हा आम्ही 4-5 अर्ज दिल्यानंतर त्यांनी माझ्या मते डिसेंबरच्या नंतर हे स्टेशन उभारल्यानंतर त्यांना एक नोटीस दिली। त्याच्यानंतर त्यांनी काहीच काम केलं नाही। म्हणून वाडीतील सर्व लोकांचा आग्रह असतं आम्ही उपोषणही केलं ह्या गोष्टीची आणि नगरपंचायतने हे मान्यही केलं की ही जी काही इमारत आहे ती बेकायदेशीर आहे, अनधिकृत आहे म्हणून। त्यानंतर बघायला गेलं तर हे जे स्टेशन आहे ते बरोबर रस्त्याच्या बाजूलाच आहे। कुठलेही सगळे नियम लाथाडून त्यांनी हे जे उभं केलं आहे। लोकांच्या सुरक्षितेसाठी आम्ही भांडत आहोत। हे जे अनधिकृत स्टेशन आहे ते लोकांच्या जीवितास हानी आहे। हे जे स्टेशन जोपर्यंत ह्या लोकवस्तीतून स्थलांतरित होत नाही तोपर्यंत आम्ही हा आमचा लढा चालूच ठेवू, आम्ही माघार घेणार नाही। दरम्यान याबाबत कुडाळ नगराध्यक्षा आफरीन करोल यांना प्रतिक्रिया विचारल्यानंतर त्यांनी बोलण्यास नकार दिला। कुडाळ नगरपंचायत कार्यालयात सर्वसाधारण सभा झाल्यानंतर दालनातून तात्काळ त्या निघून गेल्या। त्यानंतर याबाबत MNGLची भूमिका जाणून घेण्यासाठी कंपनीच्या कुडाळ सांगिर्डेवाडी इथं कार्यालयात प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी गेल्यावर MNGLच्या कंपनीनं सुद्धा बोलण्यास नकार दिला। त्यामुळे कुडाळ नगराध्यक्ष, सत्ताधारी आणि MNGL कंपनीचं अंडरग्राऊंड कनेक्शन आहे की काय असा सवाल उपस्थित होतोय। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।